नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। बंगालच्या उपसागरातील मोचे चक्रीवादळ निवळल्यानंतर अंदमान निकोबार बेट समूहावर नैऋत्य मोसमी वारे मान्सून दाखल होण्यास पोषक हवामान झाले। शुक्रवारपर्यंत मान्सून दक्षिण बंगालच्या उपसागर, दक्षिण अंदमान समुद्र आणि निकोबार बेटांवर दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। दीर्घकालीन आगमनाच्या वेळेनुसार मान्सून साधारणतः 21 मे पर्यंत अंदमानाची राजधानी पोर्ट ब्लेअर इथं पोहोचतो। त्यापूर्वीच तो दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होतो, तर 1 जून पर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होतो। यंदा 19 मे पर्यंत मान्सून अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे। गतवर्षी 16 मेला मान्सूनने अंदमान बेटांचा बहुतांशी भाग व्यापला होता, तर 29 मेला केरळमध्ये दाखल झालेला मान्सून 10 जून महाराष्ट्राच्या तळकोकणात दाखल झाला होता। 4 जून पर्यंत मान्सूनच्या केरळ दाखल होण्याचे संकेत आहे। मे महिन्याच्या अखेरीस मान्सून हंगामाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज आणि विभागनिहाय पावसाचे वितरण स्पष्ट होणार आहे। दरम्यान राज्यात सरासरी किमान 29 तर कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 27 आणि कमाल 31 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।